उन्हाळा सुरू होतोय, मुलांना सारखं काहीतरी चटपटीत खायला पाहिजे आणि भूक पण लागत नाही. तर एक मस्त पौष्टिक असा पदार्थ, तोही झटपट तयार होईल आणि तुमच्या तोंडाला चव येईल. मग काय, मुलं सगळं बाहेरचं खाणं सोडून देतील. इतका छान पदार्थ तयार करूयात. इथं मी बटाट्याचे काप तयार करते, पण ते ना अगदी वेगळ्या पद्धतीनं. म्हणजे ही बटाट्याची भाजी पण नाही आणि आपण जे फ्रेंच फ्राईज खातो ना ते पण नाही. अगदी कमीत कमी तेलामध्ये आणि कमीत कमी गॅसचा वापर करून मस्त चटपटीत असा पदार्थ तयार करूया. तर मध्यम आकाराचे 3 बटाटे मी इथं घेतलेले आहेत. बटाटे स्वच्छ धुवून साल काढून घ्यायचं आणि त्याचे अशा आपला जो वेफरची खिसणी असते ना त्याच्यावरती चकत्या करून घेऊया. मोठ्या आकाराचे 3 बटाटे वापरले ना तर आपण तयार केलेल्या चकत्या 4 ते 5 माणसांना अगदी पोटभर होतात. आणि तुम्हाला माहिती आहे बटाटा पौष्टिक आहे, वजन वाढवायला मदत करणारा आहे आणि भूक भागवणारा सुद्धा आहे. तर मुलं जर का काहीतरी बाहेरचं खायचा हट्ट करत असतील ना तर त्यांना एकदा हा चटपटीत पदार्थ नक्की करून द्या. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ लाईक करून चॅनल सबस्क्राईब करा बरं का, कारण तुमच्यासाठी असे चटपटीत वेगवेगळे पदार्थ रोजच तुमची मैत्रीण दमयंती तुमच्यासाठी घेऊन येत असते. आता हे बटाट्याचे काप करून झालेत, त्यामध्ये 4च बर्फाचे खडे घालून घेऊया. बर्फाचे खडे घालून 2 मिनटं ठेवलं की नाही की यातलं सगळं स्टार्च पटकन निघून जातं आणि आपले हे काप कमीत कमी तेलामध्ये कुरकुरीत होतात. म्हणून बर्फ घालायला विसरू नका बरं का. तर आता हे 2 ते 3 मिनिट असेच ठेवून देऊया. आता हे जे काप आहेत ना ते एखाद्या कापडावरती किंवा फडक्यावरती फक्त सुकवून घ्यायचे. म्हणजे मग ह्याचं पाणी जे आहे ते निघून जाईल आणि आपण तेलामध्ये घातल्यानंतर ते तडतडणार नाही किंवा अंगावरती उडणार नाही. म्हणून फक्त आपल्याला ही काळजी घ्यायची की हे काप जे आहेत ते अगदी व्यवस्थित फडक्याने पुसून घ्यायचेत किंवा पसरून घ्यायचेत. आता एक कढई तापत ठेवायची आणि त्यामध्ये 2 चमचे तेल घालून घ्यायचं. तेल चांगलं तापलं पाहिजे. आता बघा तेल छान असं तापलेलं आहे. एक एक करून ह्या चकत्या ज्या आहेत त्या तेलामध्ये सोडायच्या आणि फक्त रंग बदलेतोपर्यंत ठेवायचं. हे बघा असं आपण अगदी खूप तळायचं पण नाही आणि अगदी कच्चा पण नको. तेलामध्ये थोडंसं रंग बदलेतोपर्यंत शिजवून घेऊया. आता बघा हे सगळं मी असं मस्त तळून घेते. फक्त रंग बदललेला आहे. आता बघा छान असे हे काप आपले तळून तयार आहेत. आता त्याच कढईमध्ये ज्यामध्ये थोडंसं तेल राहिले तेवढ्याच तेलामध्ये कढीपत्त्याची पानं घालून घ्यायची. बारीक चिरलेला पुदिन्याची 7 ते 8 पानं घालून घ्यायची. नंतर घालायची कोथिंबीर. बस अगदी कमीत कमी तेलामध्ये मस्त चटपटीत असा पदार्थ. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळे अगदी आवडीनं खातील. तर आता ना हे काप जे आहेत ते आपण यामध्ये घालून घेऊया. आता छान असे हलवायचे आणि याला थोडीशी वाफ येऊन देऊया. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. गरजेनुसार तिखट घालूया. एवढा चटपटीत मस्त असा उन्हाळ्यामध्ये तोंडाला चव देणारा आणि पौष्टिक पदार्थ, दिसायला पण छान, खायला पण चविष्ट, एकदम ठसकेबाज चटपटीत मस्त असे हे बटाट्याचे काप तयार आहेत. चला पटकन खायला घ्या. साईड डिश म्हणून किंवा टाईमपास म्हणून तुम्ही ही डिश नक्की ट्राय करू शकता.
आता बघा, पुदिना फ्लेवरचे हे चटपटीत मस्त असे काप तयार आहेत. एकदा नक्की करून पहा आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. या उन्हाळ्यामध्ये कमी तेलामध्ये कमी गॅसचा वापर करून अगदीच चटपटीत मस्त असा हा पदार्थ जो तुम्ही मुलांना रोज देऊ शकता आणि महत्त्वाचं म्हणजे पौष्टिकसुद्धा आहे. नक्की करून पहा.